19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27. बघ हे बघ होय बघ. आज 15 ऑगस्ट आम्ही 75वा हे साजरो केल्लो आणि त्या निमित्तान आमचे नवचेतना युवक संघाचे हांगा कार्यक्रम आयोजित केल्लो आहा. तर एक्चुली हो कार्यक्रम सुरवात जावपाक म्हटल्यार हांगा पयलीं सगळ्यात पयलीं कृष्णा पालयेकर हे चेतना युवक संघाचे प्रेसिडेंट आहा. ते एक दीस म्हाजे कडेन येयले. आमी दोगांय ते डिस्कस केले. त्यांनी म्हटले की अशे अशे विचार आसा. एक अशे हांगा एक लोकवस्ती आहा, एक आदिवासी समाज आहा, तेंचे 60-70 जाण ते रावतात. ते अशे आसा. तर दोगूय जाण आमी येवन हांगा चवकशी केली. तेंची काय आमी चवकशी केली, तांकां विचारले जाल्यार तेंचे 4 पिढयो हांगा गेले म्हणटात ते. म्हणजे जवळपास म्हाका दिसता 70-80 वर्सां जालीं तेंकां गोंयांत. आनी हांगा ह्या जागेरच जवळपास ते 30-40 वर्सां जालीं रावतात. आणि हांव म्हणटा आमचे देशप्रमुख कुटुंबा फॅमिली आहा तेंचे खूब उपकार म्हणटा आणि तेंचे खूब आभार आहात तांकां की तेंच्यांनी हांगा तांकां ही जागा एक रावपाक दिल्या. तेणी जेणे करून तेंच्यांनी हांगा तेंचे झोपड्यो उब्यो केल्यो आणि हांगा वास्तव्य केलें. तर आमी हांगा येयल्या उपरांत चडशे गोश्टी आमकां कळ्ळे. तांकां पळय विचारले, येवन हांगा दखल घेतली, तेंच्या झोपड्यांनी वचून पळयलें. तर अशें आसा थंय लायट ना, काय ना आणि शिक्षण तर नंतरच आणि खूप काही सोय म्हणजे इवन तेंचे झोपडे आहा ते इतके अनसेफ आहात की अशे रात्रीचे सुद्दां अशे आमकां ते बाबडे कशे रावता हेची एक्चुअली विचारच आमी करूं शकना. कित्याक आमी थंय 5 मिनटां बसा शकना आफ्टर 7 नंतर, कारण इतको काळोख आसता थंय. कसली जीव जिवाणी आणि जनावरां वाघ जीव तेंचे सोडूनच घाला, पण इतर जनावरांचो इतको सुद्दां बारीक जनावरांचो सुद्दां भंय आहा. आणि ल्हान ल्हान जी इतकी छोटी तेंची मुल्लां आसत तेका लागून आमी तेंकां एक सोलर लायट हांगा बसोवन दिला, जेणे करून एका झोपडेन तेंच्या दोन बल्ब आणि एक टॉर्च आणि कितें ते चार्जिंग करूं शकता तेंकां फाल्यां सकाळीं कोणी कितें दिलें जाल्यार.
तर आणि एक शिक्षणा बद्दल तांकां एक आमी हांगा क्लासरूम करून दिल्लो आसा, सगळे बोर्ड हाडलेले आसा आनी तांकां बॅगां दिल्ली आहा. म्हाका दिसता 25-26 जाण ती भुरगीं आहा, तेतूंतली 9 जाण हांगा ती विकास हायस्कुलान वतात वळपे आमच्या कॉलेजीच्या ऑपोजीट. तर ती म्हाका दिसता वता पण तेंचेर कांयच ना त्या भुरग्यांचेर, कारण तांकां बॅग ना काय ना, ती सादी पिशवी घेवन तेंचे नोटबुक्स ना. तर तांकां खंय तरी ते स्कुलान वतक आनी आमची भुरगीं दुसरी शिकतात तेंच्या कडेन ती बॅगां घेवन येतात, शूज घालून येतात, कपडे घालून येतात. तांकां पळोवन ते ऑकवर्ड फील जाता आनी तांकां मागीर मनान तो एक परिणाम जाता की आमी आनी थंय कशें वयचे, आमच्या कडेन कांय ना. सो आमी तेंचे चवकशी केल्या नंतर हे सांगलें, खूब वायट दिसलें आमकां. सो हांवें ठरयलें, कृष्णाक सांगलें की तांकां एक हेची आमी खूब मदत करया, जेणे करून ती बाकीची भुरगीं कोण वचना ती सुद्दां फाल्यां सकाळी तांकां पळोवन वचूं शकता. आणि जे सर्व शिक्षण अभियाना कडेन काल कृष्णा वचून सुद्दां तांकां कळयलें की सगळी हांगा सोय केली आहे, तुमी फक्त एक कोणें धाडपाची तुमची टीचर आनी तांकां एक विकान एकदां नाल्यार दोनदां एक वर सुमार बसोवन कितें शिक्षण दिवपाचें. आनी सगळी तेंची आमी सोय केल्ली आहा, बोर्ड म्हण आनी कितें चेअर्स लायलेले आहा, चार्ट लायल्या, जेणे करून तांकां फाल्यां हांगा निमीत नाका की हे ना ते ना सोय ना, सगळें करून दिल्लेलें आसा. सो हांव इतलेंच म्हणटा, नवचेतन युवक समूह आनी तेंच्या सगळ्या टिमीक आनी साथीदारांक तेंच्यांनी म्हाज्या वांगडा लास्ट 4-5 डेज आमी हांगा येता. तेच्या पयलीं पासून आमी काम करपाक सुरवात केली, पूण ऑन ग्रावंड आमी हांगा येवन सगळें ते फिटींग बी केलें. तांकां तेंचे खूब खूब हांव आभार आहा. आनी आयज सगळे तुमी हांगा रिपोर्टर म्हणजे ना सांगल्या उपरांत सुद्दां इन्वायट तुमी येयले, तुमचे सुद्दां हांव म्हणटा खूब आभारी आहा सगळ्या रिपोर्टरांचे मना पासून. आनी जे कोण हांगा आज येयले आनी सगळे आमकां ह्यो प्रोग्राम घडोवपाक हातभार लायले, सगळ्यांचे हांव आभार आसा आनी म्हाजे 2 शब्द सोंपयता. धन्यवाद. औचित्य साधून आपली पेडण्याची नवचेतना युवा संघटना, कृष्णा पालयेकर, हे ओमकार गोवेकर आणि ही सर्व मंडळी त्यांचे साथीदार जे आहेत, या सर्वांनी खूप मेहनत घेऊन आजपर्यंत आपल्या पेडण्यात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम केलेले आहेत. आणि विराज किंवा म्हणा विनोद हे यासारखे जे समाजाप्रती काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून काहीतरी असं समाजाला देण्यासाठी सदा तत्पर असतात. अशासारख्या दात्यांना पुढे काढून अशा अनेक मागास जातीला म्हणा किंवा आणखी कोण जे मागासवर्गीय आहेत, मागास विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी ही संघटना नेहमी कार्य करत असते. आणि यासाठी मी या संघटनेचे मनापासून अभिनंदन करतो. आणि यापुढेही त्यांनी अशाच प्रकारे दाते अनेक तयार असतात, त्यांना द्यायची पण इच्छा असते, पण त्या दात्यापर्यंत कोणीतरी समाज कार्यकर्ता तिथे पोचायला हवा. त्यांना असं काहीतरी घडतं एका जागेला अशी तुमची गरज आहे, तुम्ही त्याला देऊ शकता, तुमच्या मदतीच्या हाताने त्यांचं जीवन सुधारू शकते, असं कोणीतरी सांगणारे कार्यकर्ते हवे लागतात. आणि ते नवचेतनाच्या रूपाने आज पेडण्यात ही संघटना वावरत आहे. आणि त्यामुळे विराज म्हणा किंवा विनोद असे दाते जे असतात ते पुढे येतात आणि आपल्याला जे काही होतं त्या समाजाप्रती ते करून त्यांच्यासाठी चांगल्यापैकी सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. आज हेच सर्व करताना या मागास मुलांना शिक्षणाची ज्योत पेटवण्याचे कार्य मी ज्योतच म्हणेन, कारण अशिक्षित अशी मुलं असतात, त्यांना ज्योत म्हणजे शिक्षण नाही मिळालं तर मग जीवनात त्यांचा अंधार पसरतो. शिक्षण हे प्रकाशाचा प्रमुख माध्यम आहे असं मी मानतो. आणि हे कार्य खूप महान कार्य आहे, हे कार्य या नवचेतनाने केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण विकास म्हणतो, विकास झाला, हे झालं ते झालं, पण जोपर्यंत अशी मागास जमात मागास असते शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा आणि त्यांना काही सुविधा मिळत नाही, असे असताना आपण विकास झाला असं कुठच्याही नगरचा म्हणा किंवा गावाचा शहराचा म्हणू शकत नाही. तर अगोदर अशा सर्व घटकांचा अगोदर विचार व्हायला हवा. त्यांना सुविधा, सोयी, पाणी, मूलभूत जीवनासाठी जगण्यासाठी जे त्यांचे हक्क असतात त्यांना मिळायला हवेत. आणि हे सर्व जर मिळालं तरच आपण खूप प्रमाणात असा शहराचा म्हणा किंवा गावाचा विकास झाला असं म्हणू शकतो. हे मला इथं नमूद करावं असं वाटतं. म्हणजे मोठ्या इमारती बांधल्या म्हणून विकास होत नसतो, कारण त्यात सुविधा हव्या असतात अगोदर. आता आपली इथं पारसेला हॉस्पिटलची इमारत आहे, केवढी मोठी उभी केली नवी, पण अजूनपर्यंत सुरू होत नाही. मग काय अर्थ आहे त्या विकासाला? असा विकास आपल्याला नको आहे. विकास म्हणजे काय तर जनतेला मूलभूत सोयी सुविधा अगोदर मिळायला हव्यात. 2-3 दिवस आपल्याला पाणी नसतं इथं पेडण्यात, तो प्रश्न आपल्याला सुटायला हवा, तरच खरा विकास झाला असं मी मानतो. आणि या संघटनेने जे कार्य केलेलं आहे खूप छान कार्य आहे. अशी यांनी पुढे सुद्धा आपली सेवा चालू ठेवावी जनतेप्रती आणि समाजसेवा करत राहावी. विराज विनोदसारखे दाते त्यांना मिळत राहतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो. नमस्कार. उद्योजक आणि समाजसेवक बाप विराज हरमलकर आणि त्यांचो बंधू विनोद हरमलकर यांच्या सहकार्यान आम्ही आज अशा एका घटकाचो शोध घेऊन वळप्या पेडण्या ह्या डोंगराचेर पावल्ले आसात, जंय पिढीजात हे आयज आमचे आदिवासी भाव कितलीशीच वर्सां जाली हे शिक्षणापासून वंचित असले, खंय तरी लायटी पासून वंचित असले, वस्त्रापासून वंचित असले,
आणि अशा पद्धतीन ते अगदी हाल अपेष्टा काढून ते आपले जीवन जगताले. आयज आमी रौप्य महोत्सवी स्वतंत्र दिवस साजरो केलो. तशेंच आयज हिरक महोत्सवाकडे गोवा आयटस 60 कडे आमी वाटचाल करीत आसात. पूण आज गोवा आयटस 60 कडे वाटचाल करीत असताना आयज असे दुर्लक्षित वंचित समाजाचे लोक आज कितकेशेच गोंयान आसात. आज आमच्या भागान आसूं किंवा गोंयान आसून आज व्हडले व्हडले प्रकल्प येतात, व्हडले व्हडले योजना आयज आखले वयतात, पण आज ह्या अशा घटकाकडे कोण दोळे उगडे करून पळयनात. आणि तांचो शोध घेवपाचो प्रयत्न आज नवचेतना युवक संघाच्या माध्यमांतल्यान आमी हांगासर तेंचे कडेन पावल्ले आसात. आज नवचेतना युवक संघाच्या चैतन्याच्या विचाराक बाब आमचो विराज हरमलकरान ही संकल्पना ताजे फुडें मांडटकनी आपले सहकार्य ह्या गोष्टीक आसतले हो एक आदाराचो हात आमकां दिलो. आणि त्याच आदाराच्या हातीन आज कितलीशीच वर्सां जाली, 4 पिढयो जाल्यो, हे कुटुंब जी आसली हांगासर 60 लोकांची वस्ती आसा. ही 60 लोकांची वस्ती ही विजय विना, विजय अभावी कितकीशे दीस रात्रीचे दीस काडटाली. आयज हांगासर तुमी पळोवंक शकता आज माणकुली भुरगीं आसात, ही रातची झोपडे न्हिदताली, खंय तरी जनावरां त्या झोपडेन येताली, तांकां कांय खबर नासले जनावरां कितें येता, कारण लायट नासली, पळोवपाक शकनासली. कितकीशीच जनावरांचो शिरकाव तांच्या झोपडे भितर जातालो. आणि हे लक्षांत घेवन तांकां खंय तरी शिक्षणूय रातचें करपाक जाय हें लक्षांत घेवन आमी सौर उर्जेच्या माध्यमांतल्यान म्हणजेच सोलर एनर्जीच्या माध्यमांतल्यान आयज आमी तांकां लायट, ही 6 झोपड्यांक लायट आमी तांकां प्रोवायड केल्ली आसा. त्याच बरोबर ही भुरगीं जी आसा माणकुली आमची जवळ जवळ 25 भुरगीं आसा आणि त्या 25 भुरग्यां भितरली 9 भुरगीं जी आसात ही स्कुलान वयतात. खंय तरी स्कुलान वयतांक तेंच्यांनी सुरू केलें, पण ताज्या नंतर खंय तरी इन्फिरियर कॉम्प्लेक्स येयलो. बाकीची भुरगीं बॅगां घेवन वयतात, वॉटर बॉटली घेवन वयतात, बरे बरे कंपास घेवन वयतात आनी तांकां पिशवेन स्कुलान वयचें पडटा. आणि हे लक्षांत घेवन खुबश्या जाणांनी स्कुलांय अर्द्यार सोडली. आणि हो विशय लक्षांत घेवन आयज ऑनलायन शिक्षण सगळें चल्लां. ह्या पॅन्डेमिकान, कोरोनाच्या काळान ऑनलायन शिक्षण पद्दती चालू आसा. त्याच्या खातीर तांचे कडेन मोबायल नसल्या कारणान ह्या तंत्रज्ञानाच्या युगान तांचे कडेन जे ऑनलायन शिक्षण दितात ते तेंचे कडेन पावूंक शकना. तेजे खातीर आयज आमी खास पेडणेची सर्व शिक्षा अभियानाची जी BRC आहा तांचे कडेन कॉन्टॅक्ट करून आज आमी त्यांच्याच झोपडे भितर एक स्पेशल क्लासरूम आमी तयार केल्लो आसा. जंय क्लासरूमान एक ब्लॅकबोर्ड आमी दवरलेलो आसा. वेगवेगळ्या नंबरांची वेगवेगळ्या प्राणींच्यो जाती आसत, फुलांच्यो जाती आसत आणि वेगवेगळ्या अशा हर तरेच्या जातीच्यो चार्टां जी आसात ही वेगवेगळ्या पद्दतीन आमी तुमी पळोवपाक शकता की ते क्लासरूमान मांडलेली आसा. त्यो फक्त तेंच्यांनी आठवड्यांतल्यान फक्त एकदांच येवन त्या क्लासरूमान तांच्यांनी शिकोवचें. थंय ब्लॅकबोर्ड आणि सगळे कितें ज्यो कितें सुविधा लागतात त्यो आमी तांकां दिल्ल्यो आसात. आणि तेच्या फुडें वचून आमी तांकां शिक्षणाक लागणारे सगळें साहित्य प्रोवायड केल्लें आसा. तातूंत भितर बॅग आसा, पेन, पेन्सील, नोटबूक, कंपास अशा पद्दतीचें सगळें साहित्य ते लागतले तितल्या पद्दतीन आमी तांकां प्रोवायडूय केल्लें आसा. अशा पद्दतीचो एक चैतन्याचो विचार आमी घेवन येयल्यात. आज अशे जे घटक आसात तांकां वयर काडपाक आज आमी प्रयत्न करतात. आमकां खबर आसा आमी तितली आर्थीक सक्षमूय ना की सगळे गजालीक आमी वेंग मारून सगळे आमी खानार घेवपाक शकता. पूण आपूण जगत आसतना दुसऱ्यांक जगोवप हें आपलें कर्तव्य आहा. आपली भूक भागता इतकें खावप ही प्रकृती जाली, पूण आपली भूक अर्द्याचेर दवरून दारावयर येयल्या मनशाक आपल्यातलें अर्दें दिवप हें आमच्या संस्कृतीन शिकयलां. आनी त्या संस्कृताये प्रमाणे वावरपाचो यत्न आमी केल्लो आसा. आनी त्या प्रयत्नाक आमकां विराज हरमलकरान पोट तिडकीन मदत केल्ली आसा. आमी हांगासर सातत्यान 4-5 दीस जाले येतात. तो सुद्धा आमच्या बरोबर त्याच जिद्दीन, त्याच उमेदीन आणि त्याच सहकार्या भितर आणि त्याच उमेदीन तो आयज आमच्या बरोबर 4-5 दीस जाले आमच्या सगळ्या टिमी बरोबर तो वावरता. आयज आमी अशें काम करत आसतना आमचें काम जें आसा हें लास्टाच्या मनशाच्या दूख पुसता काय कितें इतक्या पर्यंत कार्य आसचें. आनी अशाच फुडें वचून जात पात धर्म पंथ भेद हांगा खंय तरी आमी वाटचाल करीत आसतना तेजे कडेन आमी वाटचाल न करता फक्त माणुसकी म्हणजे ह्युमॅनिटी इज द ओनली वन रिलीजन आणि वचात थंय आमकां फक्त माणुसकीच्या दृश्टिकोनांतल्यान आमची मदत जी आसा ही जनमानसा पर्यंत पावोवपाचो प्रयत्न आमकां करपाक जावो. आणि तो प्रयत्न जर सफर करतले जाल्यार सगळ्यांनी एकठांय जावन आमच्या धाकट्या हातींतल्यान कांय जावचें ना. पण ह्या धाकट्या हातीन जर व्हडले हात मिसळले तर व्हडलेच निश्चितच असे जे घटक आसा तो वंचित शब्द आमकां येणाऱ्या काळान आमच्या डिक्शनरीत म्हणटा, आमच्या शब्दकोशान किंवा आमच्या तोंडारूय आसचो ना. ही शाश्वती आज हांव हांगासर सगळ्यांक तुमकां दिवपाक शकता. वंचित लोक असले ते खंय तरी आज हायलायट जातले. हांचो विशय जो आसा ही कोण तरी हाची दखल घेतलो. कारण नवचेतना हे एकटो सगळें काम करूं शकना. आमकां कितें शक्य आहा तितकें आमी बाब विराज हरमलकराच्या सहकार्यान आमी तें शक्य करून दाखयल्लें आसा. आनी हेज्या फुडें वयताना हांव चड उलयना, पण ह्यान फुडें आमी वाटचाल करता आसतना आमी खंय तरी
सगळे आमचे वाटण्यो जाल्यो पण मनीसपणाच्यो वाटण्यो करपाक आमी खंयच वावरूंक जायना इतकेंच म्हणटा आनी सोंपयता आसतना एकच कविता म्हणटा की मंदिर मस्जिद गिरिजा घर में बांट लिया भगवान को धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को हिंदू कहता मंदिर मेरा दाम रे मुस्लिम कहता मक्का मेरा अल्लाह का ईमान रे दोनों लड़ते रग रग लड़ते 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 खत्म हुए दोनों ने न जाने क्या एक दूजे पर क्या जुल्म किए किसका ये मकसद है किसकी चाल है ये जान लो धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को देव बरे करू. यांनी जो हा कार्यक्रम या ठिकाणी आखलेला आहे तो म्हणजे आदिवासी जमातीसाठी खरोखरच वाखणण्याजोगी असा कार्यक्रम आहे. कारण नवचेतना युवक संघ हा एक माध्यम आहे पण त्याच्यासाठी जे सहकार्य करणारे आपले विराज हरमलकर आणि त्यांचे बंधू विनोद हरमलकर खरोखरच एक उत्कृष्ट असं आदर्श व्यक्ती आहे. म्हणजे जे आपल्या कार्यातनं आपल्या कमाईतून दुसऱ्यांना काहीतरी द्यावं या ठिकाणी नवचेतना युवक संघाशी निगडीत होऊन सहकार्य करून त्यांनी आज जो एवढा मोठा कार्यक्रम किंवा एवढा मोठा उपक्रम जे सोलर एनर्जी ज्याला आपण सौर ऊर्जा एनर्जी असं म्हणतो कारण या ठिकाणी आदिवासी फॅमिलीकडे लाईटची व्यवस्था नाही शिकण्यासाठी धड कपडे नाही पुस्तकं नाही काही नाही परंतु त्या ठिकाणी सर्व हा माध्यमातनं या सर्व गोष्टी त्यांनी आज यांना मिळवून दिलेल्या आहे. खरोखरच एक उत्कृष्ट असा कार्यक्रम त्यांनी आज या ठिकाणी राबलेला आहे. मला त्यांच्याबद्दल एवढीच चिंता आहे कारण आजच म्हणजे फक्त 2च वर्ष झाली ह्या संघाला आणि एवढं त्यांचं कार्य आहे की समाजात त्यांचं कार्य एवढ्या झपाट्याने चाललेलं आहे. खरोखरच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज या ठिकाणी या जमातीसाठी म्हणजे कोणीच विचार केला नाही. आज आपण 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या निगडीत जात आहोत. आपण ज्याला अमृत महोत्सव म्हणून तो आपण सर्व संपूर्ण गोव्यात संपूर्ण देशभर साजरा करतो परंतु आपला जर गोवा बघितला त्याच्यासाठी आपला जवळजवळ आपण 60 वर्ष आता कंप्लीट करत आलेलो आहे आणि ह्या 60 वर्षात अशी परिस्थिती आम्हाला वाटते. खरोखरच एक म्हणजे दुर्दैवी असं चित्र आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं की याच्याकडं तुमच्यासारख्या सर्व पत्रकार बंधू आहेत त्यांनी जे सर्व म्हणजे सगळीचकडे ते चांगलं कार्य करत असतात. मला एवढंच सांगायचं आहे की त्यांच्या माध्यमातून त्यांच्या लिखणीतून ह्या कार्याचा किंवा ह्या जमातीचा संपूर्ण गोव्याभरात विचार झाला पाहिजे जेणेकरून आपलं राज्य सरकार जागलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी म्हणजे जे हा पायंडा यांनी घातलेला आहे नवचेतना युवक संघ पेडणे आणि युवा उद्योजक आपले विराज हरमलकर आणि त्यांचे बंधू हरमलकर खरोखरच त्यांना त्याची पोचपावती मिळाली. स्टोर जावन ते जाय तेन्ना मागीर आपणाक 2 ते स्विच लायलेले आहा लायट भायर एक घातला बल्ब भितर एक घातला सो ते भायलो भितर कोण पेटोवंक शकता आनी ताकाच एक चार्जींग आहा ते फाल्यां कितें आसलें तेंचे बारीक मोबायल बी जाल्यार चार्जिंगूय करूं शकता. भितर 2 बल्ब आसा 2 बल्ब आसा आनी एका एक 4 ते 5 वरां सोलर आमकां एनर्जी जाय म्हणजे वत जाय सो जेणे करून ते फूल डे मागीर ते यूज करूं शकतात ते चार्जिंग. कितकी वर्सां तुमी हांगा रावता? तरी झाले 35 40 50 वर्षाच्या वर. बरं आणि काय काम करतात तुम्ही? काम हे किरकोळ कुठं काय कोणचा वय करूची कोणचा बेनूचा काजी बेनूचे असे कोणते आंबे काढूचे कोणचा माडांनी खत घालायचा असं. खंयच्या खंयच्या गांवांनी तुम्ही काम? आम्ही डिचोली म्हणजे पेडणे तालुक्यात तुम्ही असनोडा हां ते सायडीन गेलेत ती हां करसवाडा ढालगली आपलं काय ते शिवोली हरमल मांद्रे केरी पाली या ठिकाणी आज सगळा फिरलो. तुमकां भुरगीं कितकी? म्हाका भुरगीं ते 5. काय करतात ते आता सध्या जेकडे तिकडे दिले ते असत तिकडे. हां तुमकां हयसर तुमच्या आतां त्या घरान कुटुंबान कितलीं भुरगीं रावतात? तुमकां भाव आमचो एकच आहे का? हां तोय तुमच्या बरोबर रावता तेंकाय भुरगीं आसात. आतां म्हाका सांगा आयज नवचेतनान तुमकां हांगासर लायट सोलर लायट दिली कसा दिसता तुमकां? आता बरा दिसता लायटी नाही तालुक्यात आपले लाकडाचे उजेड करून आपले रावतं. इतकी वर्सां तुम्ही तशीच रावता? तसेच
पण लाईट इली का भुरग्यांनी काय खूप रातभर मजा केली असं काय दिसलं का? तसं आता करतलेच ना ते हे पोराती केल्ल्याशिवाय राहते नाही ते लाईट एका कालवा का गपची एखाद्या जागेवर बसतं आणि ते आता लाईट कुठं काय चालणार असं दिसलं का ते खेळत असतात रात्रभर. रात्री तुम्ही रातची कितक्यांक निघात? भुरगी तुमची किती? पहिले 7-8च. आणि आता लाईट ह्या 2-4 सांगितली तर तुम्ही मग व्हायचं ह्या बसान कुठं काय बोलत कुठं काय कोणाबरोबर गजाली सांगित बसतो 10-8-9 वाजेपर्यंत. भुरग्यांनी खूप मजा केली. हय मजा केली 2 दिवस. मग तुमका असं केव्हा दिसलेला का की नाही. आमच्या घरान किंवा नाही. लाईट येऊची आणि नाही. येतली तशी काय तुमका दिसांग? नाही तुमचं आयुष्य असंच जातं असं तुम्ही चितलेलं? हां काय आता गेला जाऊशा सगळं ते आता पोरं हाती तरी मग जाऊन दे सुखी. आता शिक्षण नाही काय नाही मग ते आता पोरं इले ती तरी मोठी जाऊन ती तरी शिक्षणाला लागू नातोडा उतोडा ही साहेब ही त्यांच्यानी सगळ्यांक आमकां सोलाराची मदत करून दिल्ली आसा. आणि पहिली आमची ही सगळी काळोखातच रवत ती काळोखात रवत आणि ती अशी काळोखात रवत म्हणजे हातूर पोवना वचन दिवड किंवा फुरशी म्हणा ती खूप त्रास जाय तांकां पयलीं काळोखान. आणि हे साहेब आमची इले तेंच्यांनी आमकां सांगला तुम्ही कशे रवतात काय तर मी सगळं सांगलें तांकां. मगीर तेंच्यांनी आमकां ही सोलर लायट घालून दिली आणि ते सोलर लायट घालून दिली आणि मग रात्री साधारण 10-11 वाजेपर्यंत भुरगीं न्हिजांक ना. तांकां काहीतरी विचित्रच दिसलं तर म्हणजे किंवा तेंच्यांनी असा बोवकच नासतला असं तांकां वाटलं. आणि ते साहेबांनी तशीच आमकां मदत केली की भुरग्यांक तेंच्यांनी एक तेंचं फाटले लॉकडावनान केव्हा तेंचं शिक्षण ह्या जालां तर आमकां कांय कळना ना तेतून. ताका लागून ती साहेबांनी सांगलां की तुमकां सगळे भुरग्यांक शिकोवपाचो एक आमी ह्या करून दितो म्हणून. ता तेंच्यांनी घालून दिला आणि तेंचे खूप आमी आभार मानतो आणि खूप आमकां तेंच्यांनी मदत केल्लेली आसा. आणि अशें म्हणजे आमकां अजून पर्यंत जवळ जवळ आमचे 4 पिढी जाले. आमचो आजो आसलो तो हातीन चला म्हणजे आमचे आजे कशे वांदरमारे ह्या समाजान आमकां लोक सगळी कडेन वळखता. तशेंच आमकां खंयच्या गांवांत गेल्यार आमकां कोणी विचारला अरे कोण रे तूं खंय वयता वांदरमारी असं सांगलं की आमकां लोक हा आमचेच ते गांवांतली वांदरमारी आणि आमकां कांय लोक ह्या करना ना. तशें आमी इतकी वर्सां काडली हे सगळे आमच्या हरमळ म्हारा केरी पाळया मोरजे सबोन बिचोली ह्या सगळे हेच गांव आमी फिरान ल्हानाची मोठी जालो. आणि आता साहेबा कडेन जेव्हा कामाक लागलो आमी तेव्हा पासून आमी एके जाग्यार रावन अशी मग बारीक बारीक लोकांची आमी कोणाच्या भाटांत काम करूचा कोण आंबे काडूचे कोणाची वय करूचा अशीच आमी सगळी कामां करतो. आणि थंयसून आता आमकां म्हणजे कसं वाटता की सरकार ह्या आता आमकां खबरच नासता कोण सरकार काय तर खूप जाणां कडेन आमी प्रयत्न केले पूण अजून आमी कसे कामाक जातो एक दीस काम केला दुसरे दीस घरात आहात काम भेटलं तर काम केलं नाले घरातच असे दीस आम्ही अजूनपर्यंत काढून असो. पण हे साहेबांनी आता इली ती खूप मदत आमकां केल्लेली आहा. तेंच्यांनी अशी लोक इले खूप आमकां लोकांनी तशी मदत केल्लेली आहा. पूण सगळ्यांनी अशी मदत करून आमकां फाटले हेतून आमकां खावंक दिला जेवण दिला खूप लोकांनी आमकां मदत केल्ली आहा. पूण आमी काय लोकां कडेन सबोन हे एरियेन आमी रावलो पूण अजून आमी लोकांक केव्हा दुखोवंक ना काय लोकांक केव्हा आमी उलट सबत दिवंक ना. समोरचो माणूस असा तो आमचो म्हणजे तो मालकच असो आमी ह्या करून अजून पर्यंत आमी दीस काडले पूण आमी अजून कोणाक हे आमचे गोंयचे लोक आहा तांकां कोणाकच दुखोवंक ना. आमी सगळे गांव फिरलो ल्हानाची मोठी जालो पूण अजून परत आमी कोणाकच हे करूंक ना. पूण आतां अशी परिस्थिती येयली की आमची आतां भुरगीं आतां फुडें तेंचा कसो काय जाय तसो आमकां चिंतूचो पडला. आनी ते आतां आमी जशे दीस काडले आमकां रानावनांत आमचे आवय बापून फिरून आमकां ल्हानाची मोठी केले पूण आमी पयलीं पासून रानांतच रावन केली दीस काडले पूण अजून पर्यंत आमकां आमी भोगला पूण सरकारान आतां तरी आमचेर लक्ष घालूचो आनी आमची ल्हान मोठी भुरगीं तांकां फुडें काडूचो इतकी सरकारां कडेन हे आमचे साहेब आले तेंचे कडसून विनंती करता आनी ती सरकारा कडेन मागतो इतके आतां आमी जशे दीस काडले तशे आमची भुरग्यांक तरी दीस नका दाखोवं
असं सरकाराकडे मागते मी आणि माझे 2 शब्द झोपवते मी. रुमान म्हण ह्या क्लासरुमान म्हण थंय थंय तांकां शिकपाच्यो गजाली दिसतल्यो, थंय थंय तांकां शिकण्या प्रती एक उमेद निर्माण जातली आणि तेंची उमेद आमी जाणून घेवपा खातीर ह्या बायचे ल्हानशे भाशण आयकुया. नमस्कार, माझे नाव लिली वसंत निकम. मी इयत्ता 5वीत शिकते. आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट या विषयी काही 2 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आज 15 ऑगस्ट आजचा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून सर्व देशात करतो. कारण 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण देशाला इंग्रज सरकारकडून स्वातंत्र्य मिळाला. आपल्याला हे स्वातंत्र्य फुकाफिकी मिळाले नाही. त्यासाठी आपल्याला पूर्वजांना संघर्ष करावा लागला. हेच असंख्य लोक शर्यती झाले.